हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये रयत शिक्षण संस्था सेकंड सेमिस्टर 2022-23 क्लास 9th मॅथ्स पार्ट 2 त्याची जी प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेऊ. पहिला प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 1A which is MCQ multiple choice questions. For each of the following sub questions, 4 alternative answers are given. Choose the correct alternative and write its alphabet. पहिला क्वेश्चन आहे which of the following statement is true. चार स्टेटमेंट दिलेत. पहिला आहे त्यातला sin theta is equal to cos 90 minus theta आणि आपल्याला माहिती आहे की this is the relation between cos theta and sin theta. So this is the correct statement. पुढची जी सगळी स्टेटमेंट्स आहेत ती चुकीची आहेत. आपल्याला करेक्ट स्टेटमेंट निवडायचं होतं. ट्रू स्टेटमेंट कोणतं असा प्रश्न आहे. So first statement is true. Sin theta is equal to cos 90 minus theta and cos theta is also equal to sin 90 minus theta. त्यामुळे हे पहिला जो ऑप्शन आहे तो करेक्ट ऑप्शन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट इज द नेचर ऑफ द लाईन विच इन्क्लूड्स द पॉइंट्स. हे 4 पॉइंट दिलेत, -5, 5, 6, 5, -3, 5, 0, 5 आणि 4 ऑप्शन दिलेत. फर्स्ट ऑप्शन इज पासेस थ्रू द ओरिजिन, पॅरलल टू वाय ऍक्सिस, पॅरलल टू एक्स ऍक्सिस, नन ऑफ दिस. तर हे चारही पॉईंट्स जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर एक लक्षात येईल आपल्याला की ह्या प्रत्येक पॉईंट मधला वाय कोऑर्डिनेट जो आहे तो सेम आहे 5. म्हणजे आपलं कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम जो आहे त्याच्यामध्ये वाय ऍक्सिस वरचा 5 जो आहे तो पॉईंट प्रत्येक वेळेला कॉमन आहे. म्हणजे जी काही लाईन असणार आहे ती या 5 पॉईंट मधून जाणारी असणार आहे. मग आता हा एक्स ऍक्सिस आहे, हा व्हर्टिकल वाय ऍक्सिस आहे. आपल्याला ही जी लाईन दिलेली आहे, हे जे पॉईंट दिले त्यांच्यामधून जाणारी जी लाईन आहे त्याचं नेचर विचारले. मग आपल्या एक लक्षात येईल की ही जी लाईन आहे ती एक्स ऍक्सिसला पॅरलल आहे. So which is given at option C, parallel to x-axis. So third option is the correct one. Next question, if opposite angles of a rhombus are 2x degree and 3x minus 40 degree, then the value of x is dot dot 100 degree, 80 degree, 160 degree or 40 degree. Now this is given that the rhombus is given. हा rhombus जो असतो तर त्याच्या प्रॉपर्टीज आपल्याला माहिती आहे. The opposite angles of a rhombus are congruent. त्या अपोजिट अँगल्सचे रॉम्बसच्या मेजरमेंट्स आपल्याला दिले 2x आणि 3x minus 40. So as they are opposite angles of a rhombus, they must be equal. That means 2x हा एक अँगल आहे, एका अँगलचे मेजर आहे आणि त्याच्या समोरचा अँगल आहे 3x minus 40. So they must be equal. त्यामुळे हे इक्वल आपण इथे लिहायचे. आता हे सोडून घेऊया, -40 लेफ्ट हँड साईडला घेऊया, +40 होईल. 3x as it is, 2x जर आपण राईट हँड साईडला घेतले तर -2x होईल. So 40 is equal to 3x minus 2x, that's x. So this is the value of x. तेच विचारले x ची व्हॅल्यू किती, तर 40 डिग्री. आता हा ऑप्शन आपल्याला दिलाय ऑप्शन डी मध्ये. सो ऑप्शन डी इज आवर आन्सर. And the last question is, the point of concurrence of all angle bisectors of a triangle is called dot dot. Centroid, circumcenter, incenter or orthocenter. ट्रायंगलचे जे तीन अँगल्स आहेत त्याचे बायसेक्टर्स, त्यांचा पॉइंट ऑफ कॉन्करन्स आपल्याला दिले. म्हणजे हा जर ट्रायंगल असेल तर ह्या ट्रायंगलच्या तिन्ही अँगलचे अँगल बायसेक्टर्स ज्या एका पॉइंट मध्ये इंटरसेक्ट होतात त्या पॉइंटला काय म्हणतात असा प्रश्न. सो दिस पॉइंट इज कॉल्ड ॲज अ इन सेंटर. कारण तो सेंटर घेऊनच आपण एक सर्कल काढतो विच इज इन सर्कल. त्या ट्रायंगलच्या तिन्ही साईडना टच करणारा जे सर्कल असतो तो हे, तर ते सर्कल असतं ते इन सर्कल असतं आणि त्या इन सर्कलचा जो सेंटर असतो त्याला म्हणतो आपण इन सेंटर. So option C is the correct answer. Now question number 1B. त्यातला प्रत्येक क्वेश्चन सब क्वेश्चन एक एक मार्काला असतो. पहिला क्वेश्चन आहे, in a parallelogram PQRS, angle Q is equal to 50 degree, then find the measure of angle P. Now suppose this is a parallelogram PQRS, त्याला आपण नाव देऊया PQRS. तर हा जो अँगल Q आहे त्याचं मेजर दिलंय. सो दिस इज 50 डिग्री. And the question is, what is the measure of angle P? हा अँगल किती असेल. Now as this is a parallelogram, these two lines must be parallel, PS and QR. ह्या दोन लाईन्स पॅरलल असतील, PQ जर त्यांची ट्रान्सव्हर्सल असेल तर हे जे दोन अँगल्स आहेत P आणि Q हे इंटिरियर अँगल्स आहेत. And we know that interior angles are supplementary. So angle P plus angle Q is equal to 180 degree. So angle P we have to find. Measure of angle Q is 50 degree. ते इथे रिप्लेस करूया, is equal to 180. So angle P is equal to 50 प्लेट घेतले तर मायनस होतील 180 डिग्री minus 50 डिग्री.
So measure of angle P is 130 degree. 130 अंश असणार आहे मेजर या अँगल P. तर या पद्धतीने हा प्रश्न आपण सोडवू शकतो. आता दुसरा क्वेश्चन पाहू. Find the slant height of a cone whose base radius is 12 centimeter and height is 16 centimeter. So if we have a cone, we have the relation between L, R and H, where L is slant height, R is the radius of the base and H is the perpendicular height. या तिन्ही मधले रिलेशन आपल्याला माहिती आहे. L square is equal to H square plus R square. So we have to use this relation to find the answer of this question. त्याच्यामध्ये रेडियस 12 दिलेली आहे. Height which is denoted by H, it is given to be 16. त्याच्यावरून आपल्याला स्लॅन्ट हाईट काढायची. स्लॅन्ट हाईट सिम्बॉल आहे L square. So H म्हणजे 16, that square. R radius is 12, that square. So 16 square is 256. 12 square is 144. So 256 plus 144, that's 400, is equal to L square. If we take square root on both the sides, we get L is equal to square root of 400 is 20. So this is the slant height of the cone. Now the third question. Find the length of longest chord of a circle having radius 2.9 cm. Now suppose this is a circle. Suppose this is a circle with radius 2.9 cm. आपल्याला विचारले longest chord. We know the relation between the radius and the longest chord of the circle. We know that longest chord of the circle is nothing but its diameter. Circle ची जी diameter असते ती त्याची longest chord असते. So we have the radius which is given to be 2.9 centimeter, and from that we can find the diameter. That is, diameter of a circle is 2 into R. It's double the radius. So 2 into radius is given to be 2.9. That is equal to 5.8 centimeter. So the longest chord of that circle must be of length 5.8 centimeter. Next question is, write the equation of line parallel to x-axis at a distance of 5 units from it and below the x-axis. या प्रश्नाचं उत्तर मिळवायला आपण कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम वापरून घेऊ. समजा the horizontal line which is x-axis and the vertical line y-axis, they intersect at origin. आणि समजा इथं आपल्याला इथं पॉइंट्स दिलेत काही. हे दोन्ही ऍक्सिस परस्परांना पॉइंट O म्हणजे ओरिजिन मध्ये इंटरसेक्ट करतात. वी हॅव टू राईट द इक्वेशन ऑफ द लाईन पॅरलल टू एक्स ऍक्सिस. एक्स ऍक्सिसला ती लाईन पॅरलल आहे आणि ॲट अ डिस्टन्स ऑफ 5 युनिट्स फ्रॉम इट अँड बिलो द एक्स ऍक्सिस. एक्स ऍक्सिसच्या खाली 5 युनिट अंतरावरती लाईन. आता खालच्या बाजूला वाय ऍक्सिसवर असणारे जे खालचे नंबर्स आहेत ते निगेटिव्ह नंबर्स असतात आणि त्याच्यापासून 5 अंतरावर आहे म्हणजे हा जो पॉइंट आहे तो असणार आहे -5. आणि ही जी लाईन आहे ती एक्स ऍक्सिसला पॅरलल आहे, त्यामुळे त्याचं इक्वेशन असणार आहे y इज इक्वल टू समथिंग या फॉर्म मध्ये. मग आता समथिंग म्हणजे काय, तर ज्या पॉइंट मधून ती लाईन जाते तो पॉइंट. सो y इज इक्वल टू -5 इज द इक्वेशन ऑफ दिस लाईन. हे जर अबाउट द एक्स ऍक्सिस असं असतं म्हणजे इथून जाणारी लाईन आहे याचं इक्वेशन काढायचं असतं तर ते सुद्धा y इज इक्वल टू समथिंग या फॉर्म मध्ये झालं असतं. फक्त आता एक्स ऍक्सिसच्या वरच्या बाजूला वाय ऍक्सिस वरचे कोऑर्डिनेट्स घ्यायचे ते पॉझिटिव्ह असणार आहेत, त्यामुळे इथं असतं y इज इक्वल टू 5. त्यामुळे हे अबाव आहे की बिलो आहे याच्यावर या प्रश्नाचं उत्तर करतो. या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं होतं की बिलो द एक्स ऍक्सिस, सो इक्वेशन ऑफ दॅट लाईन मस्ट बी y इज इक्वल टू -5. Now second question number 2a, which is based on the activity. Question is complete and write the following activities. पहिला क्वेश्चन दिला आहे, पॉइंट्स E and F आर मिड पॉइंट्स ऑफ सेगमेंट AB and AC. E आणि F हे AB आणि AC चे मिड पॉइंट्स दिले. EF is given to be 5.6. Complete the following activity. Complete the activity to find the length of BC. BC ची लेंथ काढण्यासाठी खाली एक ऍक्टिव्हिटी दिली. So solution starts with this one. In triangle ABC, points E and F are midpoints of side AB and AC which are given.
सो EF मस्ट बी इक्वल टू हाफ ऑफ BC. ही जी EF लाईन आहे ही BCच्या हाफ असणार आहे. आणि हे कशावरून, तर इथे या ब्रॅकेटमध्ये कारण लिहायचं आहे. सो दिस इज बाय segment joining midpoints of two sides of a triangle. ट्रायंगलच्या दोन साइडचे मिडपॉइंट जोडणारा सेगमेंट जो आहे तो तिसऱ्या साइडला पॅरलल असतो आणि त्याच्या हाफ असतो. तर हा तो थिरम आहे. तर ते कारण इथे या ब्रॅकेटमध्ये आपल्याला लिहायचं आहे. पुढच्या वेळेला EFच्या ठिकाणी आपल्याला सबस्टिट्यूशन करायचे आहे, विच इज गिवन टू बी 5.6. त्यामुळं या ब्रॅकेटमध्ये आपण लिहूया 5.6. BCची व्हॅल्यू काढायची, त्यामुळे 1/2 आपण जर लेफ्ट हँड साइडला घेतलं तर ते न्यूमरेटरला जाईल. सो इट वुड बी 2 into 5.6 that is equal to BC. 2 into 5.6 हा गुणाकार आपण केला तर उत्तर येईल आपलं 11.2. So this is the length of BC. There is another activity for question number 2. If cos theta is equal to 15 by 17, then complete the activity to find the value of sin theta. So first step is sin square theta plus cos square theta is equal to 1, which is the trigonometric identity. So here it is given that the formula, that is the trigonometric identity. Due to the first trigonometric identity, we can write this. Now we have to make substitution sin square theta as it is, because we have to find the value of sin theta. Instead of cos square theta, we have 15 divided by 7. So cos theta is replaced by 15 by 7. That square is equal to 1 on the right hand side as it is. Now we have to make square of 15 divided by 7. So 15 square is 225 divided by 17 square is 289. हे जर आपण राइट हँड साइडला घेतलं तर मायनस होतील. सो ऑन दिस साइड वी मस्ट हॅव 225 डिवायडेड बाय 289. तर ह्या ब्रॅकेटमध्ये हे येईल. आता त्याच्यानंतर आपल्याला हे सॉल्व करायचं आहे. वी हॅव टू सॉल्व दिस 1 मायनस 225 डिवायडेड बाय 289. तर हे सोडवल्यानंतर आपल्याला as the denominators are not equal, we have to cross multiply. So 289 into 1, that is equal to 289 minus 225 into 1, 225 divided by 289 into 1, that's 289. So 289 minus 225, it's 64 divided by 289. So इथे value is 64 divided by 289. नेक्स्ट स्टेपला काय केलं याच्यावरून, तर स्क्वेअर रूट घेतलेला आहे. सो स्क्वेअर रूट ऑफ साइन स्क्वेअर थिटा, इट मस्ट बी साइन थिटा. सो इन्स्टेड ऑफ हियर साइन स्क्वेअर थिटा, साइन थिटा पाहिजे. सो साइन थिटा इज इक्वल टू, ऑन द राइट हैंड साइड ऑल्सो वी हैव टू टेक स्क्वेअर रूट. स्क्वेअर रूट ऑफ 64 that's 8 and square root of 289 is 17. So this is the value of sin theta, 8 divided by 17. Next question is, which is again based on the activity. ह्यामध्ये ज्या स्टेप्स दिल्यात, या अल्गोरिदम मध्ये ज्या स्टेप्स दिल्यात त्याच्यानुसार कन्स्ट्रक्शन करायचे आहे. फर्स्ट इज ड्रॉ सर्कल. मग एक सर्कल काढून घ्या. इथे आता मला ते इन्स्ट्रुमेंट्स नसल्यामुळं मी फक्त सांगतोय कशा पद्धतीनं तुम्ही ती ऍक्टिव्हिटी किंवा कन्स्ट्रक्शन पूर्ण करायची. ड्रॉ कॉर्ड ऑफ द सर्कल. एक कॉर्ड काढायची आहे. समजा इथे एक कॉर्ड काढूया आपण. जॉईन द मिडपॉइंट ऑफ अ कॉर्ड अँड सेंटर टू द सर्कल. हा कॉर्डचा एक मिडपॉइंट घ्यायचा आणि तो सेंटरच्या सर्कलच्या सेंटरला जोडून घ्यायचा. मेजर द अँगल मेड बाय द सेगमेंट विथ द कॉर्ड. मग हा जो सेगमेंट आपण काढलेला आहे आणि ही जी कॉर्ड काढलेली आहे यांच्यामधला अँगल मोजून घ्या. तो आपण जर मोजला तर आपल्याला लक्षात येईल की तो 90 डिग्री असणार आहे. आणि शेवटचा प्रश्न विचारलाय, विच प्रॉपर्टी डू द ऑब्झर्वेशन सजेस्ट. म्हणजे अशा पद्धतीनं आपण कन्स्ट्रक्शन केल्यानंतर हा अँगल 90 डिग्री मिळतोय. मग ही प्रॉपर्टी कोणती, तर प्रॉपर्टी सगळ्यात शेवटी आपण लिहायची. द सेगमेंट जॉइनिंग द सेंटर ऑफ अ सर्कल अँड मिडपॉइंट ऑफ द कॉर्ड इज परपेंडिक्युलर टू द कॉर्ड. ही ती प्रॉपर्टी आहे. त्यामुळे ते शेवटचं स्टेटमेंट आपल्याला तिथं लिहिता येईल. तर ह्या पद्धतीने ही ऍक्टिव्हिटी कंप्लीट करायची. नाउ दिस इज द ऍक्टिव्हिटी बेस्ड ऑन द geometric construction. Now question number 2b. Solve the following questions. Any 4. We have 8 marks for it. प्रत्येक सब क्वेश्चन 2-2 मार्क आहे. First question is, in quadrilateral ABCD, BC is parallel to AD, side AB is congruent to side DC,
Measure angle A is equal to 72 degree. Then find the measures of angle B and D. तर सगळ्यात अगोदर ह्या प्रश्नासाठी आपल्याला एक डायग्राम काढून घ्यावा लागेल. नाउ इट इज गिवन दॅट BC इज पॅरलल टू AD. म्हणजे ह्या चौकोनाच्या ज्या दोन पेअर्स आहेत त्यातली एक पेअर एकमेकांना पॅरलल आहे, म्हणजे हा ट्रॅपेझियम असला पाहिजे. तर मग एक ट्रॅपेझियम आपण काढून घेऊया. सो दिस इज ट्रॅपेझियम. याला नाव देऊया आपण ABCD. त्याच्यामध्ये AB इज कॉन्ग्रुएंट टू DC हे पण दिलेलं आहे. सो AB इज कॉन्ग्रुएंट टू DC. So this trapezium, that is quadrilateral ABCD, is isosceles trapezium. म्हणजे तो ट्रॅपेझियम तर आहेच, पण त्याची जी नॉन पॅरलल साइड्स आहेत, पेअर ऑफ नॉन पॅरलल साइड इज कॉन्ग्रुएंट. म्हणजे ह्या BC आणि AD पॅरलल आहे आणि नॉन पॅरलल साइड कोणत्या तर AB आणि DC, दे आर गिवन टू बी कॉन्ग्रुएंट. त्यामुळे हा आयसोसेलेस ट्रॅपेझियम आहे. आता ह्याच्यात प्रश्नात काय विचारलं आपल्याला बघू. मेजर ऑफ अँगल A इज 72 डिग्री. हा जो अँगल आहे तो 72 डिग्री आहे. त्याच्यावरून आपल्याला B आणि D हे दोन अँगल्स त्यांची मेजर्स काढायचे. नाउ इफ यू कन्सिडर दिस ॲज अ isosceles trapezium, it is given that BC is parallel to AD. So we should write here side BC is parallel to side AD. ह्या दोन साइड्स पॅरलल असतील, AB त्यांची ट्रान्सव्हर्सल असेल, तर अँगल A आणि B हे इंटिरियर अँगल्स आहेत. So angle A plus angle B must be equal to 180 degree, and the reason is these two are interior angles. That's why they must be supplementary. यापैकी angle A दिलेला आपल्याला 72 degree plus angle B is equal to 180 degree. अँगल B चं मेजर आपल्याला काढायचं असेल तर 72 या बाजूला घेऊया, म्हणजे मायनस होईल. दॅट इज 180 डिग्री मायनस 72 degree, that would be 108 degree. So measure of angle B is equal to 108 degree. तर हे पहिल्या प्रश्नाचं आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर मिळालं, मेजर ऑफ अँगल B मिळालं. आता त्याच्यावरून मेजर ऑफ अँगल D सुद्धा काढता येईल. Now as this is isosceles trapezium, the base angles must be congruent. So angle A and angle D are the base angles. So measure of angle A must be equal to measure of angle D. But angle A is given to be 72 degree, therefore angle D is also 72 degree. So this is the answer of the second question, that is, this is the measure of the second angle. Now let's have the next question. State in which quadrant or on which axis do the following points lie. खाली 4 पॉइंट्स दिलेत आणि ते कोणत्या क्वाड्रंट मध्ये किंवा कोणत्या ऍक्सिस वर असतील असा प्रश्न आपल्याला विचारला. त्याच्यासाठी हे दोन ऍक्सिस आपण काढून घेऊया. सगळ्यात अगोदर हा व्हर्टिकल y ऍक्सिस, थोडंसं त्याला परत काढूया. दिस इज व्हर्टिकल y ऍक्सिस अँड हॉरिझॉन्टल x ऍक्सिस. या पद्धतीने जर असेल, सपोज दिस इज x y ऍक्सिस, दिस इज ओरिजिन. त्याच्यामध्ये 4 क्वाड्रंट्स आहेत. दिस इज द फर्स्ट क्वाड्रंट, सेकंड क्वाड्रंट, थर्ड क्वाड्रंट and the fourth quadrant. So for the first quadrant, both the coordinates are positive. या डायग्राम वरून आपल्याला समजेल की ह्या ओरिजिनच्या उजव्या बाजूला सगळे पॉझिटिव्ह कोऑर्डिनेट्स असतात, ओरिजिनच्या वरच्या बाजूला सगळे पॉझिटिव्ह कोऑर्डिनेट्स असतात. म्हणजे हा जो फर्स्ट क्वाड्रंट आहे त्याच्यामध्ये दोन्ही कोऑर्डिनेट्स पॉझिटिव्ह असणार. सेकंड क्वाड्रंट मध्ये x कोऑर्डिनेट निगेटिव्ह असतो आणि y कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह. थर्ड मध्ये दोन्ही कोऑर्डिनेट्स निगेटिव्ह आणि फोर्थ मध्ये x कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आणि y कोऑर्डिनेट निगेटिव्ह. तर ह्या साइन्स वरून आपण ठरवू शकतो की दिलेला पॉइंट कोणत्या क्वाड्रंट मध्ये. आता एक एक पॉइंट आपण बघूया. पहिला पॉइंट आहे A -3 2. आता याचे सिम्बॉल्स x कोऑर्डिनेट निगेटिव्ह आहे, y कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आहे. मग हे आपल्याला कुठे मिळतं, मायनस प्लस, तर सेकंड क्वाड्रंट मध्ये. सो पॉइंट A इज इन द सेकंड क्वाड्रंट. पुढं बी पॉइंट, त्याचे कोऑर्डिनेट्स आहेत दोन्ही निगेटिव्ह. सो मायनस मायनस आपल्याला थर्ड क्वाड्रंट मध्ये मिळतं. सो पॉइंट बी इज इन द थर्ड क्वाड्रंट. सी मध्ये 0 9 आहे, याचा एक्स कोऑर्डिनेट 0 आहे. ज्या पॉइंटचा एक्स कोऑर्डिनेट 0 असतो तो प्रत्येक पॉइंट वाय ऍक्सिस वर असतो. त्यामुळे पॉइंट सी असणार आहे ऑन वाय ऍक्सिस. अँड लास्ट कोऑर्डिनेट
D, last point is D, whose x coordinate is 3 and y coordinate is -7. So plus minus signs are there. Now plus minus आपल्याला कुठे दिसतं तर fourth quadrant मध्ये. So the last point is in the fourth quadrant. तर ह्या पद्धतीनं हे पॉइंट्स त्या ठिकाणी असणार आहे. ह्या पॉइंटची पोझिशन असणार आहे. Let's have the next question. What is the volume of a cube having a length of edge 7.5 centimeter? आपल्याला side of a cube दिलेला आहे, or edge of a cube, which is denoted by, त्याला आपण अक्षर घेऊया L, which is given to be 7.5 centimeter, and we have to find the volume. So we have the formula for volume of a cube, and the formula is L cube. So L is 7.5, that's cube, that would be our answer. So 7.5 into 7.5 into 7.5 हा गुणाकार केला तर आपलं उत्तर येईल 421.875, and as it is volume, unit should be centimeter cube or cubic centimeter. So this is our answer. Next question. Diagonals PR and QS of a rhombus PQRS are 20 centimeter and 48 centimeter respectively. Find the length of side PQ. आता एक rhombus दिलाय, एक डायग्राम आपण पहिल्यांदा काढून घेऊया rhombusची. So let's have rhombus PQRS. त्याला नाव देऊया आपण PQR आणि S. यांच्या डायगोनलची लेंथ दिलेली आहे. डायगोनल PR and diagonal QS. यांची लेंथ आहे रिस्पेक्टिव्हली 20 and 48. म्हणजे PR असणार आहे 20 आणि QS असणार आहे 48. Let us consider these two diagonals intersect at point M. Now, as quadrilateral PQRS is a rhombus, so we have to start with this. तो rhombus आहे, इथून आपल्याला ती सुरुवात करायची. rhombus असेल तर त्याच्या डायगोनलची एक प्रॉपर्टी आहे. डायगोनल्स ऑफ rhombus are perpendicular bisectors of each other. म्हणजे ते डायगोनल्स एकमेकांना जिथे इंटरसेक्ट करतात तिथे ते परपेंडिक्युलर तर असतातच, शिवाय ते एकमेकांना बायसेक्ट पण करतात. म्हणजे डायगोनल PR मुळे QRचे दोन समान QS चे दोन समान भाग होतात आणि डायगोनल QS मुळे सुद्धा PR चे दोन समान भाग होतात. म्हणजे इथं PM जर आपल्याला काढायचं असेल तर PM is equal to MR is equal to, it must be half of PR. मग PR ची लेंथ 20 आहे, त्याच्या हाफ किती असणार आहे तर 10 सेंटीमीटर. म्हणजे इथं PM ची लेंथ होईल 10 सेंटीमीटर. इन द सेम वे डायगोनल PR मेक्स टू इक्वल पार्ट्स ऑफ डायगोनल QS. म्हणजेच इथं QM is equal to MS is equal to half of QS असणार आहे. मग QS ची लेंथ आहे 48, त्याच्या हाफ म्हणजेच 24 सेंटीमीटर. म्हणजे इथे QM आणि MS या दोन्हीची लेंथ असणार आहे 24. आता इथे PM 10 घेतले आपण, MS 24 घेतलेला आहे आणि हे डायगोनल्स परपेंडिक्युलर बायसेक्टर्स आहेत. म्हणजे हा जो ट्रायंगल आपल्याला मिळाला आहे, ट्रायंगल PMS इज अ राईट अँगल ट्रायंगल. सो इन right angled triangle PMS we can use the Pythagoras theorem, and by that we can write hypotenuse square. आता ह्या ट्रायंगल मध्ये 90 डिग्रीच्या समोरची साइड म्हणजेच PS आहे, ती असणार आहे हायपोटेन्यूज. सो PS square is equal to remaining two sides are PM square plus MS square, and this is by Pythagoras theorem. आता याच्यामध्ये PS ची लेंथ काढायची. PS म्हणजेच साइड ऑफ अ रॉम्बस आहे. म्हणजे त्याची PS ची एक जी लेंथ असेल या रॉम्बसची तीच बाकी सगळ्या साइडची लेंथ असणार आहे, बिकॉज इट इज अ रॉम्बस, ऑल दी साइड्स ऑफ अ रॉम्बस आर कॉन्ग्रुएंट. त्यामुळे PS ची फक्त लेंथ आपण काढूया, बाकी सगळ्याची तीच लेंथ असणार आहे. त्याच्यासाठी सबस्टिट्यूशन करूया. PM ची लेंथ आहे 10 दॅट स्क्वेअर प्लस MS 24 दॅट स्क्वेअर, that is equal to 10 square is 100 plus 24 square is 576. So 100 plus 576, that is 676. So that is equal to PS square. We have to find PS, so we should take square root on both the sides. So PS square, that's a square root in PS, and 676, that's a square root in
26 centimeter. So this is the length of side of a rhombus. आता साइड PQ ची लेंथ विचारली, जी PS ची लेंथ असणार आहे तीच PQ ची असणार आहे, तीच QR ची असणार आहे आणि तीच RS ची असणार आहे. Therefore, the length of side PQ is also 26 centimeter. पुढचा क्वेश्चन, राइट द इक्वेशन ऑफ लाइन which are parallel to y-axis and having a distance 5 units. आता आपण पहिल्यांदा कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम आपण घेऊया. सपोज दिस इज x ॲक्सिस अँड दिस इज y ॲक्सिस. हा ओरिजिन आहे, x ॲक्सिस आहे, हा y ॲक्सिस आहे. आपल्याला प्रश्न विचारला आहे, राइट द इक्वेशन ऑफ लाइन्स which are parallel to y axis. y axis ला त्या लाइन्स पॅरलल आहेत and having distance 5 units. 5 युनिट्स कशापासून, तर ओरिजिन पासून. ओरिजिन पासून आपण उजव्या बाजूला 5 युनिट्स हे अंतर घेतलं, समजा हा पॉइंट 5 आहे, तर त्या पॉइंट मधून जाणारी लाईन आणि y ॲक्सिसला पॅरलल असणारी लाईन, याचं इक्वेशन आपल्याला काढायचं आहे. सो वी हॅव टू फाइंड द इक्वेशन ऑफ दिस लाईन. आता ही लाईन ॲज इट इज पॅरलल टू y ॲक्सिस, द फॉर्म ऑफ द इक्वेशन ऑफ दॅट लाईन मस्ट बी x इज इक्वल टू समथिंग. समथिंग म्हणजेच काय, ती लाईन ज्या पॉइंट मधून जाते तो पॉइंट. आता 5 डिस्टन्स अंतर आहे y ॲक्सिस पासून, म्हणजे ओरिजिन पासून, म्हणजे हा x ॲक्सिस वरचा 5 पॉइंट आहे. त्यामुळे इक्वेशन ऑफ दिस लाईन मस्ट बी x इज इक्वल टू 5. ही एक पॉसिबिलिटी आपण बघितली की जर हा पॉइंट ओरिजिनच्या उजव्या बाजूला असेल तर. पण ही एकच शक्यता नाही, तो कदाचित पॉइंट जो आहे तो ओरिजिनच्या डाव्या बाजूस सुद्धा असू शकतो. मग x ॲक्सिस वर ओरिजिनच्या डाव्या बाजूला हा जर 5 अंतरावर पॉइंट घेतला तर तो असणार आहे -5, बिकॉज ऑन द लेफ्ट हँड साइड of the origin the point which is present on x axis must be negative, म्हणजे हा पॉइंट झाला -5. आता ह्यामधून जाणाऱ्या लाईनचं सुद्धा इक्वेशन आपल्याला काढावं लागेल, कारण दोन्ही पॉसिबिलिटीज आपल्याला विचारता घ्यायची. कारण इथं आपल्याला असं दिलेलं नाही की लेफ्ट हँडला किंवा राईट हँडला. वी हॅव टू फाइंड राईट इक्वेशन्स ऑफ लाईन, म्हणजे इथं दोन इक्वेशन्स असणार आहेत. सो फर्स्ट इज x इज इक्वल टू 5. दुसऱ्या लाईनचं इक्वेशन सुद्धा x इज इक्वल टू समथिंग या फॉर्म मध्येच असणार आहे, कारण ती लाईन सुद्धा y ॲक्सिसला पॅरलल आहे. मग आता ही लाईन जी असणार आहे x इज इक्वल टू काय घ्यायचं, तर त्या ज्या पॉइंट मधून ती लाईन जाते तो पॉइंट. सो -5 आहे कारण हा पॉइंट लेफ्ट हँड साइडला आहे. सो इक्वेशन ऑफ दॅट लाईन मस्ट बी x इज इक्वल टू -5. सो दीज आर द टू इक्वेशन्स ऑफ टू लाईन्स which are parallel to y axis and having distance 5 units. तर या पद्धतीने आपल्याला परीक्षेमध्ये ही डायग्राम काढून मग त्या प्रश्नाचं उत्तर लिहावं लागेल. Okay. Next question, question number 3a. Complete and write the following activity. पुन्हा एकदा activity based हा question आहे. The surface area of a sphere is 154 centimeter square. Complete the following activity to find the volume. सरफेस एरिया दिला आहे, त्याच्यावरून व्हॉल्यूम काढण्यासाठी आपल्याला एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. ती ऍक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायची. फर्स्ट स्टेटमेंट इज सरफेस एरिया ऑफ अ स्फियर विच इज गिवन टू बी 154. पण इथं फॉर्म्युला लिहायचं आपल्याला, त्यामुळं फॉर्म्युला पण लिहूया. सरफेस एरिया ऑफ अ स्फियर फॉर्म्युला इज 4 pi r square where r is the radius. आता याच्यामध्ये खाली सबस्टिट्यूशन केली, सरफेस एरिया दिला आहे 154, 4 आहे तसंच, इन्स्टेड ऑफ पाय वी हॅव टेकन 22/7 इंटू r स्क्वेअर. तर r स्क्वेअर सोडून बाकीच्या सगळ्या टर्म्स या बाजूला घेतलेल्या. मग इथं 22 न भाग घालवला, 22 × 22, 22 गुणिले 7 154. ते 7 आहे तसेच. हे 7 डिनॉमिनेटरचे ह्या बाजूला घेतले, त्यामुळे ते न्यूमरेटर मध्ये आलेले. आता ह्या राईट हँड साईडला फक्त 4 राहिला, तो आपल्याला लेफ्ट हँड साईडला घ्यायचा, म्हणजे तो जाईल डिनॉमिनेटरला. त्यामुळे या ब्रॅकेट मध्ये असणार आहे 4. आता हा गुणाकार पहिल्यांदा करूया. 7 × 7, किंवा आपण इथे एक स्टेप वाढवावं लागेल. r square is equal to 7 × 7, that's 49 divided by 4. आपल्याला r काढायचं, त्यामुळे दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घ्यायचं. सो स्क्वेअर रूट ऑफ r स्क्वेअर इज r, स्क्वेअर रूट ऑफ 49 इज 7 and स्क्वेअर रूट ऑफ 4 इज 2. हे इथे घेतलेलं आहे, म्हणजे r ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 7/2. त्यामुळे ह्या बॉक्समध्ये असणार आहे 7. आता आपल्याला व्हॉल्यूम काढायचं आहे, व्हॉल्यूम ऑफ स्फियर. तर इथे फॉर्म्युला आपल्याला लिहायला लागेल. द फॉर्म्युला इज 4 divided by 3 into pi r cube. इथे 4/3 आहे तसं घेतलंय, पायची व्हॅल्यू 22/7 घेतलेली आहे. r क्यूब म्हणजेच काय, r 3 वेळा घेऊन त्यांचा गुणाकार करायचा. मग r ची व्हॅल्यू आपण 7/2 काढलेली इथं. सो 7/2 × 7/2 इंटू इथे सुद्धा असणार आहे 7/2. आता हे सिम्प्लिफिकेशन आपल्याला करायचं आहे. काय काय सिम्प्लिफिकेशन करता येईल पहा. इथं न्यूमरेटर डिनॉमिनेटर मध्ये 7 निघून जाईल.
इथं 2 न भाग जाईल, 2 एके 2, 11चा भाग जाईल. पुन्हा एकदा इथं आणखी एकदा भाग जाईल, 2 एके 2, 2 दुनी 4. पुन्हा एकदा मग हे 2 आणि हे डिनॉमिनेटर मध्ये 2 सुद्धा निघून जाईल. म्हणजे इथं आता शिल्लक राहील न्यूमरेटर मध्ये फक्त 7 × 7, that is 49 divided by 3. मग फायनल आन्सर येईल आपलं 179.67. So this is our final answer. Okay, the next activity. In the right angle triangle TSU, हा right angle triangle दिला आहे. TS is equal to 5, angle S is equal to 90 degree, SU is equal to 12. Complete the following activity to find the values of sin t and cos t. आता हा right angle triangle दिला आहे. First statement is in right angle triangle TSU, TU square is equal to TS square plus SU square. इथं TU म्हणजे हायपोटेन्यूस आहे. TS आणि SU ह्या त्या ट्रायंगलच्या दोन साइड्स आहेत. सो TU स्क्वेअर इज इक्वल टू TS स्क्वेअर प्लस SU स्क्वेअर आणि इथं ब्रॅकेट मध्ये लिहायचं रिझन. हे कशावर लिहिलं आपण? सो दिस इज बाय पायथागोरस थेरम. सो इन दॅट ब्रॅकेट रिझन शुड बी पायथागोरस थेरम. त्याच्यात व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. TU स्क्वेअर इज इक्वल टू TS स्क्वेअर, TS म्हणजेच 5 स्क्वेअर प्लस SU स्क्वेअर 12 स्क्वेअर, 5 स्क्वेअर इज 25 प्लस 144 इट्स 169. दोन्ही बाजूचं जर स्क्वेअर रूट घेतलं तर TU स्क्वेअरचा स्क्वेअर रूट TU आणि 169चा स्क्वेअर रूट 13 मिळेल. आपल्याला फायनली काढायचं साइन टी. सो दिस इज अँगल टी. त्याची डेफिनेशन जर आपण लिहिली साइनची, इट इज अपोजिट साइड डिवायडेड बाय हायपोटेन्यूस. टी ची अपोजिट साइड कोणती तर SU. त्यामुळे इथं असणार आहे SU डिवायडेड बाय हायपोटेन्यूस TU विच इज ऑलरेडी गिवन. आता SU ची व्हॅल्यू 12 जिथं बरोबर आहे, SU ची व्हॅल्यू 12 ठेवलेली आहे. खाली डिनॉमिनेटरला TU ची व्हॅल्यू ठेवायची. TU वी हॅव फाउंड टू बी 13, त्यामुळे इथं येईल 13. पुढे cos t आहे. ह्याच अँगलचं cos रेशो शोधायचं आपल्याला. सो अकॉर्डिंग टू द व्हॅल्यू ऑफ cos रेशो इट इज adjacent side divided by hypotenuse. Adjacent side या अँगल T ची TS आहे, which is already written here. We have to write in the denominator hypotenuse. Hypotenuse is TU. TS 5 दिलेली आहे किंमत, TU ची व्हॅल्यू आपल्याला डिनॉमिनेटर लिहायचं. So TU is 13. So in the denominator we should have 13. So this is the value of cos t, 5 divided by 13. Question number 3b. Solve the following sub questions. Any two. प्रत्येक सब क्वेश्चन यामध्ये 3 मार्काला आहे. त्यातला पहिला प्रश्न, कंस्ट्रक्ट ट्रायंगल PQR such that angle P is equal to 70 degree, angle R is equal to 50 degree, QR is equal to 7.3 centimeter and construct its circumcircle. म्हणजे पहिल्यांदा तो ट्रायंगल काढायचा आणि नंतर त्याचा सर्कमसर्कल काढायचा. सर्कमसर्कल म्हणजे काय? समजा एखादा सर्कल अशा पद्धतीने असेल जो एका ट्रायंगलच्या तिन्ही व्हर्टायसेस मधून पास होत असेल तर त्याला आपण म्हणतो सर्कमसर्कल. मग हा सर्कमसर्कल काढण्याची एक कन्स्ट्रक्शन आहे. तर त्या कन्स्ट्रक्शनचा उपयोग करून हा सर्कमसर्कल आपल्याला काढायचा. त्याच्या आधी आपल्याला ट्रायंगल PQR काढायचं. मग या ट्रायंगल PQRच्या 3 डायमेन्शन्स आपल्याला दिले, 2 अँगल्स आणि 1 साइड. मग साइड जी दिलेली आहे QR ती पहिल्यांदा घ्यायची, कारण एकच साइड दिलेली आहे which is given to be 7.3 सेंटीमीटर. त्यानंतर आता 2 अँगल्स आहेत, म्हणजे ते जे 2 अँगल्स आहेत ते बेस अँगलच असले पाहिजेत QR चे, म्हणजे अँगल Q आणि अँगल R च आपल्याकडे पाहिजे, तरच हा ट्रायंगल आपण काढू शकतो. पण या प्रश्नामध्ये अँगल R तर दिलाय 50 डिग्री, पण अँगल Q मात्र दिलेलं नाही. त्याच्या ठिकाणी अँगल P दिलाय. म्हणजे इथं अँगल Q असल्याशिवाय हा पॉइंट P वर कुठेतरी आहे. त्यामुळे अँगल Q असल्याशिवाय आपण हा ट्रायंगल पूर्ण करू शकत नाही. मग त्याच्यासाठी अँगल Q चं मेजरमेंट आपल्याला काढावं लागेल. मग इथे एक थोडासा बदल आपल्याला करावा लागेल की हा जो ट्रायंगल PQR आहे त्याच्या अँगल P प्लस अँगल Q प्लस अँगल R या तिन्ही अँगलची बेरीज केली तर ती 180 डिग्री येईल. मग अँगल P चं मेजर दिले 70 डिग्री, ती इथे रिप्लेस करायची. अँगल Q माहिती नाही आपल्याला, अँगल R पण दिलाय 50 डिग्री, तो इथे रिप्लेस करूया, इज इक्वल टू 180 डिग्री होईल. 70 प्लस 50 120, ते जर आपण राईट हँड साइडला घेतले तर मायनस होतील, म्हणजे 180 मायनस 120 डिग्री दॅट इज इक्वल टू अँगल Q. सो अँगल Q इज इक्वल टू 180 मायनस 120 दॅट्स 60 डिग्री. म्हणजे ह्या प्रश्नामध्ये अँगल Q आपल्याला लागणार होता, जो आपल्याला दिलेला नव्हता, पण आपण या पद्धतीने तो काढू शकतो. आता आपल्याकडे अँगल Q आहे, मग इथं प्रोट्रॅक्टर घेऊन अँगल Q 60 डिग्रीचा एक रे आपण काढू शकतो. R वर प्रोट्रॅक्टर ठेवून 50 डिग्रीचा एक रे काढू शकतो. आणि हे दोन्ही रे ज्या पॉइंट मध्ये इंटरसेक्ट होतात तो पॉइंट आपला तिसरा पॉइंट म्हणजे P. मग हा ट्रायंगल PQR मिळेल. मग पुन्हा एकदा इथं अँगल P वर किंवा पॉइंट P वर प्रोट्रॅक्टर ठेवून तुम्ही हा अँगल मोजून पाहिलात
तो 70 डिग्री येणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला जो अँगल पाहिजे होता तो दिलेला नव्हता, म्हणून आपण या पद्धतीने पहिल्यांदा तो अँगल काढून घेतला, अँगल क्यू, आणि मग ही कन्स्ट्रक्शन पूर्ण केली. इथपर्यंत आपली नेहमी कन्स्ट्रक्शन झालेली आहे. आता याच्या पुढे सर्कल आपल्याला ह्या ट्रायंगलचं काढायचं आहे. हा ट्रायंगल झाल्यानंतर याच्या कुठल्याही दोन साइड घ्या. समजा क्यू आर ही एक साइड घेतली तर त्याचा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचा कंपासनं अशा दोन कोना करून हा परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचा. त्यानंतर पी आर किंवा पी क्यू याचा एक परपेंडिक्युलर बायसेक्टर काढा. ते दोन्ही जिथे इंटरसेक्ट होतात तो सेंटर घेऊन एक सर्कल काढायचा आपण अशा पद्धतीने की ते सर्कल या तिन्ही पॉइंट मधून पास होणार असेल. आता इथे माझ्याकडे जॉमेट्रिक इन्स्ट्रुमेंट्स नसल्यामुळे हे अशा पद्धतीने तुम्हाला मी त्याची थिअरी सांगतो. या पद्धतीने तुम्ही ते प्रॅक्टिकल पूर्ण करा. तर ह्या पद्धतीने ते ट्रायंगल पी क्यू आर आणि त्याचे सर्कल पूर्ण होईल. पुढचा क्वेश्चन, एरिया ऑफ द बेस ऑफ द कोन इज 1386 square centimeter and its height is 28 centimeter. Find the curved surface area. Value of pi is given to be 22/7. मग इथं फॉर अ कोन आपल्याला दिलेला आहे एरिया ऑफ द बेस. सो एरिया ऑफ बेस इज इक्वल टू, आता हा जो कोन आहे त्याचा जो बेस असतो तो सर्क्युलर असतो, त्यामुळे त्याचा एरिया म्हणजेच पाय आर स्क्वेअर असणार आणि तो दिला आहे 1386 स्क्वेअर सेंटीमीटर. आणि आपल्याला त्याच्यावरून त्याची हाईट पण दिलेली आहे आणि त्याचा कर्ड सरफेस एरिया काढायचा. सो वी हॅव टू यूज द फॉर्म्युला फॉर कर्ड सरफेस एरिया ऑफ अ कोन. त्याच्यासाठी फॉर्म्युला आपला पाय आर एल. आपल्याला एल ची किंमत इथे काढावी लागेल. एल ची किंमत काढायची असेल तर पहिल्यांदा हाईट दिली आपल्याला, पहिल्यांदा रेडियस काढावं लागेल. आता हा पाय आर स्क्वेअर इज इक्वल टू 1386 दिले. त्याच्यामध्ये पायची व्हॅल्यू आपण रिप्लेस करूया 22/7 न इंटू आर स्क्वेअर इज इक्वल टू 1386. आता आर स्क्वेअर इज इक्वल टू 1386 इंटू 22/7 जर राईट हँड साईडला घेतलं तर 7/22 होईल. आणि तर 12 पण जर इथं भाग घालवला 22ला, 11 दुनी 22, 11 एके 11, 2 शिल्लक राहील, 11 दुनी 22, 11 सक 66, पुन्हा 2 न भाग जाईल, जसे 12 आणि 3. सो 63 इंटू 7 इट इज 441 इज इक्वल टू आर स्क्वेअर. दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घेतलं तर आर ची किंमत मिळेल आपल्याला 21 सेंटीमीटर. मग ही आर ची किंमत आहे. एच हाईट आपल्याला दिलेली आहे 28 सेंटीमीटर. ह्याच्यावरून आपण एल ची किंमत काढू शकतो, विच इज अ स्लॅन्ट हाईट. वी हॅव द रिलेशन एल स्क्वेअर इज इक्वल टू एच स्क्वेअर प्लस आर स्क्वेअर. एच म्हणजेच 28 दॅट स्क्वेअर प्लस आर रेडियस आपण काढलेली आहे 21 दॅट स्क्वेअर. सो 28 स्क्वेअर 784 प्लस 21 स्क्वेअर 441. या दोन्हीची जर ॲडिशन केली तर आपल्याला उत्तर मिळेल 1225 इज इक्वल टू एल स्क्वेअर. मग एल जर काढायचं असेल तर दोन्ही बाजू स्क्वेअर रूट घेऊया. 1225 त्याचं स्क्वेअर रूट इज 35. सो दिस इज एल. And now we can find the curved surface area of a cone. So we have the formula for curved surface area of a cone, that is equal to pi r l. त्याच्यामध्ये आपण किमती ठेवूया पाय आर आणि एल ची. ॲज व्हॅल्यू ऑफ पाय इज गिव्हन टू बी 22/7. we have to replace by 22/7 into r, that is the radius 21 आपण इथे कॅल्क्युलेट केलेली रेडियस. एल स्लॅन्ट हेड आपण आता इथे कॅल्क्युलेट केली 35, इथे रिप्लेस करूया. इथे 7 न भाग जाईल 35. सो वी हॅव 22 इंटू 21 इंटू 5 105. आता ह्या दोन्हीचा जर गुणाकार केला तर तो येईल 2310. And as it is the surface area, unit should be centimeter square. So this is the curved surface area of a cone. Next question, prove that if both the pairs of opposite angles of a quadrilateral are congruent, then it is a parallelogram. तर ही या थिअरमची प्रूफ आपल्याला पुस्तकामध्ये आहे, ती तुम्ही लिहू शकता. त्याच्यामध्ये आपण वेळ नको घालवायला. फक्त प्रूफ लिहिताना लक्षात ठेवायचं की सुरुवात आपण डायग्राम पासून करायची. त्या प्रूफसाठी डायग्राम सर्वात अगोदर लिहायची, नंतर गिव्हन
नंतर टू प्रूव्ह, असेल तर कन्स्ट्रक्शन, नसेल तर प्रूफ. ह्या पद्धतीनेच आपल्याला त्या स्टेप्स लिहायचे. या पद्धतीनेच आपल्याला त्या थिअरमसाठी मार्किंग डिस्ट्रीब्युशन असतं. म्हणजे 3 मार्काला जर प्रश्न असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला त्याची मार्किंग सिस्टीम असते. अर्धा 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 आणि प्रूफला 1.5 मार्क. इथं फक्त एक क्लॉज असा आहे की डायग्राम न काढता तुम्ही सगळी प्रूफ जरी बरोबर असेल तरी सुद्धा हे पुढचे मार्क्स तुम्हाला मिळणार नाही. कारण डायग्रामवरच आधारित सगळा थिअरम असतो. त्यामुळे थिअरम लिहिताना नेहमी लक्षात ठेवायचं की सुरुवातीला डायग्राम काढायची आणि मग बाकीचे सगळे पॉईंट्स. कारण डायग्रामच नसेल आणि बाकी सगळे पॉईंट्स तुम्ही जरी बरोबर लिहिले तरी त्या थिअरमला क्रेडिट 0 मिळतं. एकही मार्क त्याचा मिळत नाही आपल्याला. पुढचा प्रश्न बघू आपण. फाइंड द व्हॅल्यूज ऑफ. ह्या 2 व्हॅल्यूज आपल्याला काढायच्या. पहिली व्हॅल्यू आहे ए. एक्सप्रेशन असं दिलं 5 into sin 30 degree plus 3 tan 45 degree. मग इथं 5 into sin 30 आहे. वी हॅव द व्हॅल्यू ऑफ sin 30. जे ट्रिग्नोमेट्रिक टेबल आहे तर त्या टेबलमध्ये आपल्याला sin cos tan आणि त्यांचे रेसिप्रोकल्स यांचे 0, 30 डिग्री, 45 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री या अँगल्सच्या व्हॅल्यूज आहेत ट्रिग्नोमेट्रिक रेशोच्या. तो टेबल आपल्याला पाठ पाहिजे तर ह्या पद्धतीचा प्रश्न आपण सोडवू शकतो. तर त्या टेबलवरून आपल्याला लक्षात येईल की sin 30 ची किंमत आहे 1/2. इथे प्लेस करूया. प्लस 3 into tan 45, व्हॅल्यू ऑफ tan 45 इज 1. आता 5 into 1/2 म्हणजेच 5 divided by 2 प्लस 3 into 1 that's 3. आता हे आपल्याला पुढे सोडवायचं आहे. इथं 3 चा डिनॉमिनेटर काही नाही म्हणजे 1 आहे. आपल्याला क्रॉस मल्टिप्लाय करावं लागेल. 5 into 1 that's 5 plus 3 into 2 6 divided by 2 into 1 2. So 5 plus 6 that's 11 divided by 2. So this is the value of first expression 11 divided by 2. Now the second expression B is given to be cos square 45 degree plus sin square 30 degree. मग cos 45 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे इट इज 1 divided by √2. त्याचा स्क्वेअर आहे सो 1/√2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस sin 30 इज 1/2. त्याचा सुद्धा स्क्वेअर आहे. सो 1/√2 चा स्क्वेअर, 1 चा स्क्वेअर 1, √2 चा स्क्वेअर 2 प्लस इथे सुद्धा 1/2 चा स्क्वेअर आहे. स्क्वेअर ऑफ 1 इज 1 डिवाइडेड बाय स्क्वेअर ऑफ 2 इज 4. इथेही क्रॉस मल्टिप्लाय आपल्याला करावं लागेल. 4 into 1 that's 4 plus 2 into 1 that's 2 divided by 2 into 4 8. So 4 plus 2 that's 6 divided by 8. याला आपण जर आणखी सिम्प्लिफाय केलं तर 2 ने भाग जाईल. 2 3 6 आणि 2 8. So value of this expression is 3 divided by 4. म्हणजे दुसरं जे एक्सप्रेशन आहे त्याची व्हॅल्यू आपल्याला मिळेल 3/4. तर या पद्धतीने आपण हे प्रश्न सोडवू शकतो. मात्र ह्या प्रश्नासाठी लक्षात ठेवायचं आपल्याला तो जो ट्रिग्नोमेट्रिक टेबल आहे तो ट्रिग्नोमेट्रिक टेबल आपल्याला तोंडपाठ असला पाहिजे. तो लक्षात ठेवण्याची एक सिंपल ट्रिक आहे. तर ती जी ट्रिक आहे त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. तर तो एकदा पहा. म्हणजे तो थिअरम, तो जो टेबल आहे तो पाठ न करता कसा लक्षात ठेवायचा ते तुम्हाला लक्षात येईल आणि तो आपल्याला पाठ करावा लागणार नाही आणि तो पुन्हा कधीच विसरणार नाही. तर एक सिंपल ट्रिक आहे त्याच्यामध्ये. त्याबरोबरच हे सगळे जे क्लास 9चे जे व्हिडिओज आहेत किंवा टॉपिक्स आहेत तर त्या सगळ्या टॉपिकवर आधारित जे काही व्हिडिओज आहेत मी ते एका प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. क्लास 9th मॅथ्स या नावाची ती लिंक आहे. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला क्लास 9th मॅथ्स पार्ट 1 आणि मॅथ्स 2 याच्यामधले सगळ्या टॉपिकवर आधारित व्हिडिओ, एक्झाम्पल्स, थिअरम्स पाहायला मिळतील. तेही नंतर चेकआउट करा. ओके, पुढचा क्वेश्चन आपण बघूया. क्वेश्चन नंबर 4. सॉल्व द फॉलोइंग सब क्वेश्चन्स. यातले कोणतेही 2 सब क्वेश्चन्स सोडवायचे. त्यातला पहिला असा आहे which is based on this diagram. Triangle ABC is equilateral triangle given. FDE are midpoints of side AB, side BC and side AC. Then show that triangle APD is an equilateral triangle. म्हणजे हा जो आतमधला ट्रायंगल आहे FED तो सुद्धा इक्विलॅटरल ट्रायंगल आहे ते आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. नाउ टू प्रूव्ह दिस वी हॅव टू स्टार्ट विथ द गिवन. जे आपल्याला दिले आहे तिथून सुरुवात करूया. आपल्याला दिलेलं आहे that is triangle ABC is an equilateral triangle. So as it is equilateral triangle, all its sides must be congruent. म्हणजेच AB is equal to BC is equal to AC. याच्या तिन्ही साइड्स कॉन्ग्रुएंट असणार आहेत. याला आपण म्हणूया इक्वेशन नंबर 1. ओके, आता इथे आपल्याला पुढचा पॉइंट असा दिलाय की पॉइंट्स FDE आर मिड पॉइंट्स ऑफ साइड AB, साइड BC and साइड AC.
आता याच्यामध्ये हा ट्रायंगल ABC मध्ये E आणि F हे AB आणि AC चे मिड पॉइंट्स आहेत. आपल्याकडे एक थिअरम आहे, द लाईन सेगमेंट जॉइनिंग midpoints of two sides of a triangle is parallel to third side and half of the third side. म्हणजे आता इथे ट्रायंगल ABC मध्ये साइड AB आणि साइड BC यांचे जे मिड पॉइंट्स आहेत E आणि F यांना जोडणारा हा सेगमेंट आहे EF. त्यामुळे हा जो EF सेगमेंट आहे तो तिसरी साइड म्हणजे AB आणि AC ह्या दोन साइड झाल्यानंतर तिसरी साइड कोणती राहते तर BC. तर त्याच्या हाफ असतो. सो EF मस्ट बी इक्वल टू हाफ ऑफ BC. आता हे हाफ या बाजूला जर घेतले लेफ्ट हँड साइडला तर न्यूमरेटर मध्ये जाईल, इट इज 2 इंटू EF इज इक्वल टू BC. इक्वेशन नंबर 2. तर ज्या पद्धतीने आपण ह्या EF साठी हे हा फॉर्म्युला आपण वापरला त्याच पद्धतीनं दुसरी जी साइड आहे DE त्याच्यासाठी सुद्धा वापरू शकतो, कारण D आणि E हे BC आणि AC चे मिड पॉइंट आहेत. मग तिसरी साइड कोणती शिल्लक राहिली AB. याचा अर्थ DE ची जी लेंथ आहे ती AB च्या हाफ असणार आहे. सो DE मस्ट बी इक्वल टू हाफ ऑफ AB. पुन्हा एकदा हाफ जर त्या बाजूला घेतले तर 2 इंटू DE होईल इज इक्वल टू AB. क्वेश्चन नंबर 3. आता राहिली एकच साइड FD, ती सुद्धा AC च्या हाफ असणार आहे बाय युजिंग द सेम थिअरम, दॅट इज FD इज इक्वल टू हाफ ऑफ AC, that is 2 into FD is equal to AC. Equation number 3. So equation number 4. आता हे जे चार इक्वेशन्स आपण तयार केले, इक्वेशन 1, 2, 3 आणि 4, त्यांचा आपण विचार करूया. सो फ्रॉम इक्वेशन 1, 2, 3 and 4. इक्वेशन 1 मध्ये आपण असे दिले की AB, BC and AC are congruent. Which are the right hand sides of equation 2, 3 and 4. इक्वेशन 2 ची राइट हँड साइड BC आहे, 3 ची राइट हँड साइड AB आहे आणि 4 ची राइट हँड साइड AC आहे. ज्या तिन्ही साइड्स इक्वल आहेत तर इक्वेशन 1 मध्ये आपण लिहिले. मग इक्वेशन 2, 3, 4 याच्या राइट हँड साइड जर इक्वल असतील तर त्याच्या लेफ्ट हँड साइड सुद्धा इक्वल पाहिजेत. मग इक्वेशन 3 ची लेफ्ट हँड साइड कोणती तर 2EF. त्यामुळे इथे आपण लिहूया 2EF इज इक्वल टू इक्वेशन 3 ची लेफ्ट हँड साइड 2DE इज इक्वल टू इक्वेशन 4 ची लेफ्ट हँड साइड 2FD. म्हणजे ह्या तिन्ही साइड सुद्धा कॉन्ग्रुएंट असल्या पाहिजेत. यामधले 2 सर्व बाजूंचे एकमेकाला निघून जातील, म्हणजे ते शिल्लक राहील EF इज इक्वल टू DE इज इक्वल टू FD. मग याचा अर्थ काय होतो की EF इज इक्वल टू DE इज इक्वल टू FD. ह्या तीन साइड्स आहेत या ट्रायंगल FED च्या आणि त्या कॉन्ग्रुएंट आहेत ह्या असं आपण प्रूव्ह केलं. मग ह्या तिन्ही साइड्स या ट्रायंगलचे जर कॉन्ग्रुएंट असतील तर तो ट्रायंगल इक्विलॅटरल ट्रायंगल पाहिजे. Therefore, triangle FED is an equilateral triangle. That is we wanted to prove. हेच प्रूव्ह करायचं होतं आपल्याला की ट्रायंगल FED जो आहे तो सुद्धा equilateral triangle. So this is how we can prove this. Next question, draw graphs of following equations on the same coordinate system. Write the coordinates of point of intersection. हे चार इक्वेशन दिले, x plus 4 is equal to 0, y minus 1 is equal to 0, 2x plus 3 is equal to 0 and 3y minus 15 is equal to 0. मग इथं कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टम हा x एक्सिस हॉरिझॉन्टल, वर्टिकल y एक्सिस, पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ओरिजिन. तर इथं आपण हे पॉइंट ह्याच्यावर घेऊया. राइट हँड साइडला 1, 2, 3, 4, 5, 6. लेफ्ट हँड साइडला त्याच पद्धतीनं ओरिजिनच्या लेफ्ट हँड साइडला एक्स ॲक्सिसवर निगेटिव्ह पॉईंट्स असतील -1, -2, -3, -4, -5, -6. त्यानंतर वाय ॲक्सिसवर वरच्या दिशेला 1, 2, 3, 4, 5, 6. आणि बिलो द एक्स ॲक्सिस 1, 2, 3, 4, 5, 6 हे निगेटिव्ह नंबर्स असतील -1, -2, -3, -4, -5 आणि -6. ही कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टम आपण घ्यायची आणि त्याच्यानंतर एक एक इक्वेशन आपण कन्सिडर करूया. फर्स्ट इक्वेशन इज x plus 4 is equal to 0. मग 4 जर आपण राइट हँड साइडला घेतली तर -4 होते. x is equal to -4. आता हे जी इक्वेशन आहे किंवा ही जी लाईन आहे ती आपल्याला ह्या कार्टेशियन कोऑर्डिनेट ॲक्सिसवर राखायची आहे.
मग x इज इक्वल टू समथिंग अशा पद्धतीचं जे इक्वेशन असतं त्या इक्वेशनचा जो ग्राफ आहे तो y ऍक्सिसला पॅरलल असतो. मग x ऍक्सिसवर -4 इथं आहे, त्या -4 मधून जाणारी एक लाईन आपल्याला काढायची आहे जी y ऍक्सिसला पॅरलल असेल. सो दिस इज द ग्राफ ऑफ इक्वेशन x प्लस 4 इज इक्वल टू 0. कारण ती x इज इक्वल टू -4 या पॉईंट मधून जाते, त्यामुळे ती लाईन y ऍक्सिसला पॅरलल असेल. तर दुसरं इक्वेशन आहे y - 1 इज इक्वल टू 0, म्हणजेच y इज इक्वल टू -1 पिरियड घेतले तर +1 होईल. आता हा जो फॉर्म आहे y इज इक्वल टू समथिंग, म्हणजे ह्या लाईनचं इक्वेशन किंवा ह्या लाईनचा ग्राफ x ऍक्सिसला पॅरलल पाहिजे. मग y ऍक्सिसवर 1 शोधायचा, तो इथे आहे. ह्या पॉइंट मधून जाणारी लाईन आणि जी x ऍक्सिसला पॅरलल असेल ती आपली लाईन असणार आहे y - 1 इज इक्वल टू 0. तर ही आपल्याला दुसरी लाईन मिळाली. तिसरं इक्वेशन आहे आता 2x प्लस 3 इज इक्वल टू 0. इट इज 2x इज इक्वल टू प्लस 3 जर पलीकडे घेतले तर -3 होईल. सो x इज इक्वल टू -3 डिवायडेड बाय 2 होईल. सो x इज इक्वल टू -3 डिवायडेड बाय 2 म्हणजेच काय -1.5. पुन्हा एकदा x इज इक्वल टू समथिंग म्हणजे ही लाईन y ऍक्सिसला पॅरलल पाहिजे. x ऍक्सिसवर -1.5 शोधायचा आपण. हा x ऍक्सिस त्याच्यावर -1.5 म्हणजे -1 आणि -2 च्या मध्ये, त्याच्यामधून जाणारी ही लाईन आपल्याला काढायची. So this is the equation of graph of line 2x plus 3 is equal to 0. आणि सगळ्यात शेवटचं इक्वेशन आहे 3y minus 15 is equal to 0. That is 3y is equal to -15 going to that side plus 15. y is equal to 15 divided by 3. इथं 3 ने भाग घालवला तर 5 चा भाग जाईल. So y is equal to 5. y is equal to 5 म्हणजेच तो x ऍक्सिसला लाईन पॅरलल पाहिजे, म्हणजे y ऍक्सिसच्या 5 या पॉइंट मधून जाणारी लाईन जी x ऍक्सिसला पॅरलल असेल ही ती लाईन मिळेल. सो दिस इज द ग्राफ ऑफ 3y - 15 इज इक्वल टू 0. आणि याच्या पुढे आपल्याला प्रश्न असा विचारला की ह्यांचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन काढायचा आहे. म्हणजे आपल्याला ह्या ज्या लाईन्स आपण काढल्यात सुरुवातीला त्या थोड्याशा मोठ्या आपल्याला वाढवाव्या लागतील, मग ह्यांचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन मिळेल. इथे सुद्धा ही लाईन आपल्याला थोडीशी पुढे वाढवावी लागेल. मग हे चारही लाईन्स ह्या 4 पॉईंटमध्ये एकमेकांना इंटरसेक्ट करतात. ह्या चारही पॉईंटचे इंटरसेक्शन लिहायचे, कोऑर्डिनेट्स लिहायचे, एक्स कोऑर्डिनेट आणि वाय कोऑर्डिनेट. मग आपलं हा प्रश्न पूर्ण होईल. तर ह्या पद्धतीने आपल्याला ग्राफ पेपरवर आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवावं लागेल. तर जो ग्राफ पेपर आपल्याला दिलेला असेल त्या पेपरवर ही ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची. पुढचा क्वेश्चन बघूया. हाऊ मेनी सॉलिड सिलेंडर्स ऑफ रेडियस 10 सेंटीमीटर and height 6 cm can be made by melting a solid sphere of radius 30 cm. इथं दोन 3 डायमेन्शनल डायग्राम्स दिलेत, सिलेंडर आणि स्पियर. प्रत्येकाच्या डायमेन्शन्स पण दिलेले आहेत. प्रश्न असा विचारला की हे जे सिलेंडर्स आहेत डायमेन्शन्सचे, रेडियस 10 आणि हाईट 6 असे डायमेन्शन असणारे किती सिलेंडर बसू शकतात किंवा बनवू शकतो आपण अशा एका स्फिअर पासून ज्याची रेडियस आहे 30 सेंटीमीटर. तर असा थोडक्यात प्रश्न आहे. म्हणजे हा प्रश्न जो आहे तो व्हॉल्यूमशी रिलेटेड आहे. कारण एखाद्या व्हॉल्यूमनं स्पेसमधली किती जागा व्यापलेली आहे यावर व्हॉल्यूम ही कन्सेप्ट आपली अवलंबून असते. मग आपल्याला असे किती सिलेंडर बसतील हे काढायला त्या सिलेंडरचं व्हॉल्यूम काढावं लागेल, शिवाय स्फिअरचाही व्हॉल्यूम काढावं लागेल. आपण पहिल्यांदा स्फिअरसाठी कन्सिडर करूया. फॉर अ स्फिअर, या स्फिअरसाठी रेडियस आपल्याला दिलेली आहे. तर त्या रेडियससाठी अक्षर आपण घेऊया r, विच इज गिवन टू बी 30 सेंटीमीटर. आणि आता आपल्याला त्याचं व्हॉल्यूम काढायचं आहे. फॉर्म्युला फॉर व्हॉल्यूम ऑफ अ स्फिअर इज 4/3 पाय r क्यूब, that is equal to 4/3 into pi 22/7 into r क्यूब म्हणजेच काय 30 into 30 into 30. सो दिस इज फॉर स्फिअर. आता दुसरी जी डायग्राम आहे, आता इथं पायची व्हॅल्यू 22/7 न घेता पाय अशीच ठेवूया आणि हे का ते नंतर तुमच्या लक्षात येईल. फॉर अ स्फिअर आपण आपला व्हॉल्यूम काढला. आता सिलेंडर दुसरी डायग्राम जी आहे त्याच्यासाठी याच पद्धतीनं आपण सिलेंडरचा व्हॉल्यूम काढून घेऊया. आता या सिलेंडरसाठी दोन डायमेन्शन्स लागणार आहेत. एक तर रेडियस, त्याच्यासाठी अक्षर घेऊया r, आणि ते दिलेले आपल्याला 10 सेंटीमीटर. आणि हाईट पण लागणार आहे व्हॉल्यूम काढण्यासाठी, त्याच्यासाठी अक्षर घेऊया h, विच इज 6 सेंटीमीटर. आणि ह्याच्यावरून आपण आता व्हॉल्यूम काढू शकतो.
So formula for volume of a cylinder is 1 by 3. So and the formula for volume of a cylinder is pi r square h. इथं सुद्धा पायची व्हॅल्यू आपण घ्यायला नको आहे, तशीच ठेवूया. r स्क्वेअर म्हणजेच 10 into 10 into h म्हणजेच 6. हा झाला व्हॉल्यूम सिलेंडरचा आणि हा झाला व्हॉल्यूम स्फिअरचा. प्रश्न आपल्याला विचारला आहे असे किती सिलेंडर्स बसू शकते. सो वी हॅव टू फाइंड नंबर ऑफ सिलेंडर्स. म्हणजे अशा एका स्फिअर पासून आपण किती सिलेंडर्स बनवू शकतो ते काढायचं आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला हा जो स्फिअर आहे त्या स्फिअरच्या व्हॉल्यूमला, इट इज वी हॅव टू डिवाइड व्हॉल्यूम ऑफ स्फिअर बाय व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर. म्हणजे मग आपल्याला उत्तर मिळेल की असे किती सिलेंडर्स आपण बनवू शकतो. व्हॉल्यूम ऑफ स्फिअर त्याच्यासाठी फॉर्म्युला आपण वापरला आणि त्याचा व्हॉल्यूम पण काढलाय. इट इज 4/3 into pi into 30 into 30 into 30 divided by व्हॉल्यूम ऑफ सिलेंडर तो सुद्धा आपण काढलेला आहे. सिलेंडरचा व्हॉल्यूम आहे पाय इंटू 10 into 10 into 6. आता इथे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मध्ये पायला पाय निघून जाईल, म्हणून आपण मगाशी पायची व्हॅल्यू 22/7 घेतली नाही, कारण आपल्याला इथे अल्टिमेटली शेवटी ते एकमेकाला एलिमिनेट करायचं. आता ह्या झिरोला हा झिरो निघून जाईल, ह्या दुसऱ्या झिरोला झिरो निघून जाईल, 6 न भाग जाईल 6 30. डिनॉमिनेटर मध्ये न्यूमरेटर मध्ये 3 निघून जाईल. आता इथे शिल्लक काय राहिलं न्यूमरेटर मध्ये 4 into 3 into 5. 4 गुणिले 3 12, 12 गुणिले 5 60. सो नंबर ऑफ सिलेंडर्स वुड बी 60. म्हणजे ह्या एका स्फिअर पासून असे 60 सिलेंडर्स आपण तयार करू शकतो. Now the next question, question number 5. Solve the following sub questions. In 3 मार्काचा हा प्रश्न आहे. Draw in circle of triangle XYZ such that XY is equal to 6.1 cm, YZ 5.7 cm and angle XYZ 65 degree. मग पुन्हा एकदा इथं अँगल XYZ आपल्याला दिलाय. मग YZ आपण बेस घेऊ शकतो. हा बेस घ्या YZ which is given to be 5.7 cm. अँगल XYZ 65 दिलाय, मग इथं एक रे आपण काढू शकतो 65 डिग्रीचा. त्याच्यानंतर XY 6.1 आहे, म्हणजे Y वर कंपास ठेवून 6.1 वर एक आपण कंस काढू शकतो. हा पॉईंट असेल X, तो X आणि Z जोडून घ्या, म्हणजे हा ट्रायंगल XYZ आपल्याला मिळेल. आता हा ट्रायंगल काढल्यानंतर आपल्याला त्याचं इन सर्कल काढायचं आहे. मग इन सर्कल काढण्यासाठी आपल्याला माहिती आहे की हा जो आपला ट्रायंगल मिळाला XYZ त्याच्या कुठल्याही दोन अँगलचा आपण अँगल बायसेक्टर काढायचा. समजा अँगल Y चा आपण अँगल बायसेक्टर काढला, कंपासनं आपण तो काढू शकतो. Z चाही अँगल बायसेक्टर काढा, कंपास उपयोग करून त्याचाही अँगल बायसेक्टर काढू शकतो. ते दोन्ही जिथे इंटरसेक्ट करतात तो सेंटर घेऊन, तो पॉईंट सेंटर घेऊन एक सर्कल आपल्याला अशा पद्धतीने काढायचं आहे जे ह्या ट्रायंगलच्या तिन्ही साइड्सना टच करेल. सो दिस वुड बी आवर इन सर्कल. तुम्ही हे जॉमेट्रिक इन्स्ट्रुमेंट्स वापरून व्यवस्थितपणे कम्प्लीट करा. आणि हा शेवटचा प्रश्न. द रेडियस ऑफ अ कोन इज 7 cm. फाइंड इट्स व्हॉल्यूम इफ द हाईट ऑफ द कोन इज डबल इट्स रेडियस. म्हणजे इथं आपल्याला हा कोन दिलाय. सो फॉर अ कोन radius is given. So the symbol we use for radius is r is equal to 7 cm and height is given. जेव्हा height असं म्हटलं जातं त्यावेळेला सिम्बॉल आपल्याला h वापरायचा आहे आणि स्लॅन्ट हाईट असेल त्यावेळेला l. मग h height is double the radius. म्हणजे हाईट जी आहे ती रेडियसच्या डबल आहे. मग रेडियस 7 असेल तर हाईट असणार आहे 14 cm. आणि या केसमध्ये आपल्याला काढायचं आहे व्हॉल्यूम. So we have to use the formula for volume of a cone, and the formula is 1/3 pi r square h. त्याच्यात फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. 1/3 इंटू व्हॅल्यू ऑफ पाय 22/7 घेऊया इंटू r स्क्वेअर. r म्हणजेच 7 आपल्याला दिले, सो 7 into 7 इंटू h 14 इथे लिहूया. इथे अंशात आणि छेदात 7ला 7 निघून जाईल. इथं अंशामध्ये शिल्लक राहील 22 into 7 इट्स 154 into 14 डिवायडेड बाय 3. म्हणजे जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर अल्टिमेटली सगळ्यात शेवटी आपल्याला उत्तर मिळेल 718.8
66 centimeter cube. So this is the volume of the core, which has a radius 7 centimeter and height is double, that is 14 centimeter. तर हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर.